आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. उद्या भारत देशासाठी एक ऐतिहासिक असा क्षण. अयोध्यामध्ये हे 500 वर्षाची प्रत्येक हिंदूची जो वाट पाहत होता ते स्वप्न उद्या अयोध्यामध्ये राम मंदिराच्या निमित्ताने पूर्ण होत आहे. आणि हे स्वप्न आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींमुळे पूर्ण होत आहे. आणि उद्या तिथं प्राणप्रतिष्ठानाचा जो कार्यक्रम जो अनुभवायला आम्हाला सगळ्यांना भेटणार आहे तो आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातला जीवनातला एक सुवर्ण क्षण म्हणून आम्हा लोकांना सगळ्यांना अनुभवायला भेटणार आहे. आणि ह्याबद्दल एक हिंदू म्हणून आणि भारतीय नागरिक म्हणून आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. कणकवलीमध्ये श्रीरामांची ही मोठी मूर्ती देखील उभारली आपण आज. उद्या उत्सवात कार्यक्रमात काय सांगतात? आज ही 15 फूटची प्रभू राम ची मूर्ती आम्ही आज ह्या कणकवली शहरामध्ये उभारलेली आहे. एक भक्तिमय वातावरण आहे. प्रत्येकाच्या ओठावर जय श्रीराम हा घोषणा आहे, नारा आहे. आणि हे वातावरण आमच्या कणकवलीमध्ये सिंधुदुर्गामध्ये पण दिसावं हा अनुभव अयोध्याला न जाता आमच्या कणकवलीकरांना मिळावा, सिंधुदुर्गकरांना मिळावा यासाठी आमच्या सगळ्यांनी केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.